फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत झटपट होणारी सुरईची वडी कशी करायची। सुरईच्या वडीसाठी आपण इथे 1 वाटी दही घेतलेला आहे। आपण दही एकाच दिशेने फिरवत व्यवस्थित फेटून घेणार आहोत। त्यामध्ये आपण एकूण 1.5 वाटी पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे आपलं एकंदरीत 2.5 वाटी एवढं ताक तयार होईल। हे व्यवस्थित फिरून घ्यायचं आहे। त्यात आपण हरभरा डाळीचं पीठ 1 वाटी टाकून घेणार आहोत। ते सुद्धा आपण एकाच दिशेने फिरवत राहणार आहोत, म्हणजे त्याच्यात गुठळ्या होणार नाहीत। या पद्धतीने या सारणामध्ये पाव चमचा हिंग, एकदम थोडी म्हणजे 1 अष्टमांश चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकून घेतोय आणि आवडीनुसार 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत। हे सर्व आपल्याला खालीच व्यवस्थित कालवून घ्यायचंय, म्हणजे आपण हे जेव्हा शिजायला ठेवू तेव्हा आपल्याला एकसारखं ते शिजवता येतं। एका पसरट कढईत आपण हे सगळं सारण आता शिजायला ठेवतोय। गॅस आपण इथे कमीच ठेवणार आहोत आणि हे आपण एकाच दिशेने फिरवत राहायचं आहे। आपण इथे जे माप घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं माप असल्यामुळे आपली खांडवी एकदम व्यवस्थित होते। या पदार्थाला गुजरातमध्ये खांडवी असं म्हणतात, तर महाराष्ट्रात याला सुरईची वडी असं म्हटलं जातं। आपण इथे जे हरभरा डाळीचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा आपण सुरुवातीलाच पिठाच्या गाळणीने व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे। बघा, त्यामुळे किती व्यवस्थित शिजले आपलं आता हे पीठ लवकर। सारण शिजलं की लगेच आपल्याला एक पालथं घातलेलं ताट घेऊन त्यावर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे। सारण ताटावर टाकून घेतलं की लगेच आपल्याला ते अशा पद्धतीने पटापट पसरवून घ्यायचं आहे। 1 वाटी हरभरा डाळीच्या पिठात अशी 2 ताटं तयार होतात। दोन्ही ताटं व्यवस्थित आता तयार झालेली आहेत। आता आपण यांना व्यवस्थित कट करून घेऊया। आपल्या आवडीनुसार आपण याला कट करायचंय। इथे मी एक आडवा सुद्धा कट देणार आहे। थोडं थंड झालं की हळूवार हाताने आपण याला गोल करत घेणार आहोत। त्याचा एक छान रोल तयार करून घ्यायचा आणि हे अलगद दुसऱ्या एका डिशमध्ये काढून घ्यायचं। हे सर्व काम अगदी हळूवार पद्धतीने करायचं आहे। वाव, मस्तच। एक बाजू झाली की परत दुसऱ्या बाजूने आपण हे सर्व करायचं। बघा किती मस्त दिसतात आपल्या सुरईच्या वड्या। सुरईची वडी तर आपली छान झालीच आहे। आता त्याचा मस्त तडका करून घेऊया। तडका करण्यासाठी आपण इथे 3 चमचे तेल टाकून घेतलंय। त्यात 1 चमचा मोहरी, ती छान तडतडली की हिरव्या मिरच्या टाकून शेवटी हिंग टाकायचे की लगेच नंतर एका बाउलमध्ये हा तडका काढून घ्यायचा। आता आपण या सुरईच्या वडींची छान सजावट करून घेऊया। त्यासाठी आपण इथे ओलं खोबरं जे खरवडून ठेवलेलं आहे ते सुरुवातीला टाकून घेतोय। आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घेऊया। बघा, कोथिंबीर टाकल्यावर काय लगेच सुंदर दिसायला लागल्यात आपल्या वड्या। त्याच्यावर आता आपण जो तडका करून घेतलाय तो छानपैकी टाकून घेऊया। तडक्यामुळे या वड्या एकदम मस्त लागतात। मस्तच। या वड्या मला माझ्या आजोबांनी शिकवलेल्या आहेत। आमच्या घरी ही डिश सर्वांना खूप आवडते। घरात उपलब्ध अशा साहित्यात एकदम मस्त अशी ही डिश होते।
तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. लवकरच भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.